हॅलो राणे, वाचायचा जेई मेन्सचा वाचायचा 12 नंबरचा. 18 gram of glucose is added to 178.2 gram of water. What the vapor pressure of water for this aqueous solution is? हे बघा, तुम्हाला 12 नंबरचा प्रश्न विचारला, हाच आहे ना तो. तुम्हाला टॉर मध्ये जरा जास्त प्रश्न विचारलाय जेईने. तर प्रश्न असा आहे, 18 ग्रॅम ऑफ ग्लुकोज ऍडेड इन 178 ग्रॅम ऑफ वॉटर. तर सिंपल थिंग आहे. 18 ग्रॅम म्हणजे काय असतं, हे सोल्यूट आहे आणि सोल्यूटचं वेट काय असतं, W2 असतं, आणि हे सॉल्व्हंट आहे, त्याचं वेट असतं W1. याचं मोलार मास माहिती असलं पाहिजे, जर तुम्ही लागत असेल तर लागतच आहे बघा. ग्लुकोजचा फॉर्म्युला माहिती पाहिजे. 6 टाकायचं, 6 कार्बन प्लस 12 H आणि ऍन्सर काढायचं 180. काढता येतं ना? काढता आलं पाहिजे. कार्बनचं मास 12 घ्यायचं, हायड्रोजन 1 घ्यायचं, ऑप्शन 16 घ्यायचं, सगळं प्लस करायचं 180. मग सिंपल आहे. काय आहे तर हा जो आहे, हा काय सांगितलं मी, W2, हा W1, हा 180, काय असतो तर मोलार मास 2. बरोबर, एवढं दिसतं आपल्याला. द वेपर प्रेशर ऑफ वॉटर फॉर द ऍक्युअस सोल्युशन. तुम्हाला वेपर प्रेशर ऑफ वॉटर सांगितलंय. काय सांगितलंय? वेपर प्रेशर ऑफ वॉटर. आता वेपर प्रेशर ऑफ वॉटर सांगितलं. वेपर प्रेशर ऑफ वॉटर म्हणजे काय, P0 सांगितलंय तुम्हाला. बरोबर, शोधा. आता कसं करणार? आता आपल्याकडे काय बघा, मोल फ्रॅक्शन. आता फॉर्म्युला थोडस आपण वेगळ्या प्रकारे बघू. आपण मोल फ्रॅक्शन काढून त्याला P0 P1 सिलेक्ट करू. काय करू? P0 P1 सिलेक्ट करू. हे बघा, अशा प्रकारे. हा फॉर्म्युला माहिती की नाही सांगा. वेपर प्रेशर ऑफ ए इज इक्वल्स टू काय असतो? शिकलात ना? फ्रॅक्शन ऑफ ए इंटू P0 एस. राऊट लॉ. प्रॉब्लेम कशी होतीये? राऊट लॉ. राऊट लॉ काय सांगितलं? टोटल प्रेशर मध्ये पीएचं प्रेशर असतं आणि पीबीचं प्रेशर. मग पीएचं प्रेशर कसं काढलं होतं? पीए म्हणजे तो प्युअर असताना प्रेशर आणि त्याचे मोल फ्रॅक्शन. तो प्युअर असताना प्रेशर आणि त्याचे मोल फ्रॅक्शन. आणि आयआयटीने काय विचारलं की तो प्युअर असतानाचं प्रेशर किती? आयआयटीने काय विचारलं, तो प्युअर असतानाचं प्रेशर किती? मग तुम्हाला मोल फ्रॅक्शन जर माहिती असेल, काय असेल, मोल फ्रॅक्शन माहिती असेल आणि टोटल सोल्युशनचं प्रेशर माहिती असेल, तर तुम्हाला प्युअर वॉटरचं प्रेशर काढता येतं. बरोबर. तर फॉर्म्युलाला आपल्याला इथे जायचंय. आपल्याला वेपर प्रेशर ऑफ वॉटर जर माहिती असेल तर आपल्याला प्युअर वॉटरचं आपल्याला हे जे वेपर प्रेशर आहे हे मिक्स असतानाचं सोल्युशन असतानाच आहे. बरोबर, ग्लुकोज टाकलेलं असतानाच आहे. आणि हे काय आहे, प्युअर असतानाच. हे प्युअर आपल्याला शोधायचं आहे. मग ते शोधण्यासाठी आपल्याला शोधावं लागेल की त्यामध्ये किती मोल्स ऑफ काय आहे, वॉटर प्रेझेंट आहे. कळलं? मग तुम्हाला फाइंड आउट करायचं एक्स वॉटर. मग एक्स वॉटर कसा फाइंड आउट करायचा? तर तुम्हाला एक्स वॉटर फाइंड आउट करण्यासाठी वेट दिलेला आहे. काय दिलाय? वेट दिलेला आहे. हे बघा, आयआयटी येतं थोडं तुम्हाला तिथे डोकं घालावं लागतं. मग आधी मोल फ्रॅक्शन कसं काढतात ते माहिती पाहिजे तुम्हाला. मोल फ्रॅक्शन कोणत्याही गोष्टीचं काढा. कसं काढतात? आता मोल फ्रॅक्शन ऑफ वॉटर काढायचं आहे. तुम्ही काय करणार? मोल कोण कोण होतं तिथे? ते दोन गोष्टी होत्या. एक होतं वॉटर आणि एक होतं ग्लुकोज. मग मोल ऑफ वॉटर, मोल ऑफ ग्लुकोज, बरोबर, आणि मोल ऑफ वॉटर. कळलं का? मोल फ्रॅक्शन कसं काढतात? मोल फ्रॅक्शन ऑफ वॉटर कसं काढतात? मोल ऑफ वॉटर अपॉन मोल ऑफ वॉटर प्लस मोल ऑफ ग्लुकोज. आठवा. तर सोल्युशन मध्ये टोटल मोल कोणाचे आहेत? मोल ऑफ वॉटर, मोल ऑफ ग्लुकोज. त्याच्या आउट ऑफ कोणाचे काढायचे आहे? मोल ऑफ वॉटर. त्याला म्हणतात मोल फ्रॅक्शन ऑफ वॉटर. फॉर्म्युला आधी आला पाहिजे. राणे, कळाला फॉर्म्युला? विशाल, विशाल. हो सर. हो सर. शिकलाय पण. मोल फ्रॅक्शन कसं हो. काढतात? मोल फ्रॅक्शन ऑफ ए काय असतो? द मोल ऑफ ए अपॉन मोल ऑफ ए प्लस मोल ऑफ बी. कारण सोल्युशन मध्ये ए आणि बी चे दोघांचे मोल असतात. Na ही असतो आणि Nb असतो. त्याच्या आउट ऑफ आपल्याला काय करायचं असतं? Na काढायचं असतं. मग हा फॉर्म्युला आहे आपला. मग ह्या फॉर्म्युल्यामध्ये आपल्याला मोल फ्रॅक्शन ऑफ वॉटर काढायचं आहे. मग मोल फ्रॅक्शन ऑफ वॉटर काढण्यासाठी, मोल ऑफ वॉटर काढण्यासाठी कसं करावं लागेल? एन ऑफ वॉटर अपॉन एन ऑफ वॉटर विथ एन ऑफ
पुन्हा येतो ग्लुकोज. मग एन ऑफ वॉटर काढा आणि एन ऑफ ग्लुकोज काढा, तेव्हा तुम्हाला मोल फ्रॅक्शन ऑफ वॉटर मिळेल. मग एन ऑफ वॉटर, मोल ऑफ वॉटर कसं काढायचं? मोल ऑफ वॉटर काढण्यासाठी, नंबर ऑफ मोल ऑफ वॉटर काढण्यासाठी कसं असतं? गिव्हन मास बाय मोलर मास. फॉर्म्युला काय असतो मोल काढण्याचा? गिव्हन मास बाय मोलर मास. मग वॉटरचा गिव्हन मास किती आहे? वॉटरचा गिव्हन मास किती आहे? 178.2 आणि मोलर मास किती असतं? 18 ग्रॅम. 178 बाय 18 ग्रॅम केलं की तुम्हाला काय मिळणार? तर मोल ऑफ वॉटर. कळलं? मग सेकंड आहे मोल ऑफ ऍसिडो ग्लुकोज करावं लागेल. मग मोल ऑफ ग्लुकोज करण्यासाठी तेच गिव्हन मास ऑफ ग्लुकोज अपॉन मोलर मास ऑफ ग्लुकोज. गिव्हन मास ऑफ ग्लुकोज किती आहे? 18 ग्रॅम अपॉन मोलर मास ऑफ ग्लुकोज किती आहे? 180 ग्रॅम. बरोबर? 18 अपॉन 180 0.1. तर तुम्हाला इथे मिळालं, इथे काय मिळालं? मोल ऑफ ग्लुकोज. इथे मिळालं मोल ऑफ वॉटर. मग तुम्ही फॉर्म्युला टाकलं. काय टाकलं? मोल ऑफ वॉटर अपॉन मोल ऑफ वॉटर विथ मोल ऑफ ग्लुकोज. म्हणजेच काय? मोल फ्रॅक्शन ऑफ वॉटर. मिळालं मोल फ्रॅक्शन ऑफ वॉटर. मग मोल ऑफ वॉटर टाकायचं इथे 9.9 अपॉन 9.9 प्लस 0.1. ठीक आहे. मग तुम्हाला मिळाला मोल फ्रॅक्शन ऑफ वॉटर. मोल फ्रॅक्शन ऑफ वॉटर वरून आपल्याला काय शोधायचं आहे? आपल्याला शोधायचं आहे द वेपर प्रेशर ऑफ प्युअर वॉटर. मग वेपर प्रेशर ऑफ प्युअर वॉटर आणि मोल फ्रॅक्शन काय फरक असतो? तर मोल फ्रॅक्शनला प्युअर वॉटरने जो प्रेशरने मल्टिप्लाय केलं तर टोटल प्रेशर मिळतं. मग आपल्याला हे प्युअरचं प्रेशर काढायचं आहे. मग प्युअरचं प्रेशर काढण्यासाठी आपल्याला काय काढावं लागेल? द वेपर प्रेशर ऑफ P0 हे काढावं लागेल. बरोबर? मग हे कसं काढायचं? तर यासाठी मग आपण आता डोकं लावू. कसं जायचं? हे बघा तुम्हाला, सॉरी काय विचारलाय? वेपर प्रेशर ऑफ वॉटर फॉर ऍक्विस सोल्युशन साठी. म्हणजे तुम्हाला हे काढायचं रे, सोल्युशन मध्ये असलेलं प्रेशर काढायचं, म्हणजे पी वॉटर काढायचंय. मग पी वॉटर काढण्यासाठी तुम्ही मोल फ्रॅक्शन काढलं. मोल फ्रॅक्शन किती आलं होतं आपलं? मोल फ्रॅक्शन किती आलं होतं? हे आलं बरोबर. आणि प्युअरचं प्रेशर काढायचं. प्युअरचं कन्सिडरिंग ऍट अ बॉइलिंग पॉईंट. बॉइलिंग पॉईंटला पाण्याचं वेपर प्रेशर किती असतं? 760 mOf असतं. किती असतं? 760 mOf. आता आयडीला म्हणायचे की तुम्हाला एवढं लक्षात पाहिजे की वॉटरचं प्रेशर बॉइलिंग असताना किती असतं? 760 असतं. बरोबर. प्युअर वॉटरचं प्रेशर किती असतं? 760 mOf. जर तुम्ही इंजिनिअरिंग झाला असाल तर तुम्ही झोपेतही विचारलं तुम्ही ते सांगणार 760 mOf. आणि ते कन्सिडरेबल असतात. तुम्हाला ते 11ला तेवढं लक्षात ठेवायचं. झालं. मग त्याला मल्टिप्लाय केलं की आन्सर. त्याला मल्टिप्लाय केलं की आन्सर. प्रॅक्टिकल लक्षात राहतो. कोणाला? इंजिनिअरिंग प्रॅक्टिकल करूनच लक्षात राहतं. ऑटोमॅटिकली लक्षात राहतं. ऑटोमॅटिकली. जेव्हा तुम्ही इंजिनिअरिंग मध्ये गेलात ना तर तुम्हाला आता ऍज अ मेकॅनिकल इंजिनियर म्हणून मला काय शिकवलं जातं माहितीये का? फ्लुइड मेकॅनिक्स. काय शिकवलं जातं? फ्लुइड मेकॅनिक्स. मग फ्लुइड मेकॅनिक्स मध्ये डॅम्स येतात, पुन्हा सर्व ट्युबिंग येतात. म्हणजे जिथे वॉटर असतं सर्व वॉटर. मग वॉटर तुमच्या त्याच्या प्रेशर शिवाय त्या डेन्सिटी शिवाय तुम्ही त्याचे कॅल्क्युलेशन करू शकत नाही. कळतंय? वॉटर म्हटलं म्हणजे त्या सर्व गोष्टी माहिती असल्याशिवाय तुम्ही त्यांचे मशीन्स वरती काम नाही करू शकत. त्यामुळे तुम्हाला एअर असो वॉटर असो ह्या अशा गोष्टी आहेत, याच्या सर्व गोष्टी इंजिनिअरला पाठ करावं लागतात तर तुम्ही ते करू शकता. नेक्स्ट. आता पुढचा प्रश्न आहे सीडचा प्रश्न आहे. आपण घेतला होता हा 14 नंबरचा. काय सांगितलं होतं इथे? बॉइलिंग पॉइंटचा फॉर्म्युला काय तर सांगितला होता. काय असतो तो? एक फॉर्म्युला हा असतो. बरोबर. कसं लिहितात त्याला? डेल्टा टीबी इज इक्वल्स टू केबी. केबी हा कॉन्स्टंट असतो. केबी काय असतो? कॉन्स्टंट असतो. मग केबी काढल्यानंतर आपला फॉर्म्युला माहिती आहे मोलॅलिटीचा फॉर्म्युला. तेव्हा लक्षात ठेवा चेंज इन बॉइलिंग पॉइंट त्याला काय म्हणतात? चेंज इन बॉइलिंग पॉइंट म्हणजे टीबी इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू मोलॅलिटी. आणि डेल्टा टीबी इज इक्वल्स टू केबी कोणता? हा एक कॉन्स्टंट असतो. काय असतो? कॉन्स्टंट असतो. बॉइलिंग पॉइंट कॉन्स्टंट. आणि मोलॅलिटीचा फॉर्म्युला आता शिकवला मी W2 बाय W1 इंटू 1000 अपॉन M1 शिकवला की नाही? हा तोच फॉर्म्युला दिसला का? 1000 केव्हा घेतो आपण जेव्हा लिटर मध्ये गप्पा करतो तेव्हा
लिटर नाही तर 1 घेतो. काय घेतो? 1 घेतो. त्याचा तो 1000 नसतो. तर सिंपल तुम्हाला फॉर्म्युला विचारला होता, तर फॉर्म्युला इथून काढायचं, मग याला मॅनेजमेंट करायचं, मग इथे 1 घ्यायचं आणि आन्सर काढायचं. 1000 घेतलं तरी काही ठीक आहे, तिथे नसेल 1000 दुसरं काय होणार आहे? फॉर्म्युला तोच असेल ना. तर सोपा प्रश्न आहे. नेक्स्ट आहे सीईटी 15 ला विचारलाय तुम्हाला. काय विचारलाय 15 ला? राणे वाचायचं. 19 ला If the elevation and boiling point of a solution of 50 gram of solute in 500 gram of water is delta TB, the ebullioscopic constant Kb of water is equal to. हे बघा प्रॉब्लेम आहे. बॉइलिंग पॉइंट म्हणजेच काय आपल्याला माहिती आहे, तो वाढतो. बॉइलिंग पॉइंट इलेव्हेट होतो म्हणजे वाढतो. बॉइलिंग पॉइंटच्या फॉर्म्युलाला म्हणजे आपला फॉर्म्युला लिहून घ्यायचा. काय आहे? डेल्टा टीबी इज इक्वल्स टू केबी आणि मोलिटी. मोलिटी म्हणजे काय? W2 बाय W1 1000 इंटू M1. बरोबर लिहिला? तर M2 असतो. लिहिला फॉर्म्युला. फॉर्म्युला लिहिल्यानंतर शोधायचं की काय दिलंय तुम्हाला. इफ the boiling point of the solution of a 50 gram of solute किती ग्रॅम आहे? 50 ग्रॅम. म्हणजे वेट ऑफ सोल्यूट म्हणजे काय असतं? W1 काय असतो? W1 आहे 50 ग्रॅम. मोलार मास ऑफ सोल्यूट 100 म्हणजेच काय? M2 किती आहे? 100. बरोबर ना. पुढं 50 ग्रॅम ऑफ वॉटर म्हणजे वेट ऑफ सॉल्व्हंट 500 ग्रॅम. बरोबर का? केबी काढायचंय. काय काढायचंय? केबी काढायचंय. मग केबी काढायचा, मग लिहायचं डेल्टा टीबी इज इक्वल्स टू केबी इंटू 500 इंटू 1000. तिथे ऑलरेडी आहे तिथे. आणि अपॉन 100 इंटू 50. मग हे 0 कॅन्सल करायचं. हे 1 कॅन्सल करायचं. 1 आला इथे म्हणजे इथे फक्त 100 आहे. पुन्हा हा 0 हा 0 हा 0 हा 0 म्हणजे किती? 100 राहिले फक्त वरती. मग डेल्टा टीबी इज इक्वल्स टू केबी इंटू 100. बरोबर. मग केबी इज इक्वल्स टू डेल्टा टीबी अपॉन 100. बरोबर. बनायला पाहिजे ते 1000 खाली आहे 100 वरती आहे. मग कुठे 0 चुकवलं आपण? तुम्ही 1000 वरती घेतला 100 खाली घेतला. हा मग तसं करायचं. बरोबर. तर शक्यतो तुमचा आन्सर करेक्ट हे आलं पाहिजे. तर फॉर्म्युला एकदम सोपा होता. काय नाही, जे हे लक्षात असेल तर सर्व गोष्टी संपल्या. फ्रीजिंग पॉइंट डिप्रेशन पॉइंट सारखाच आहे. फ्रीजिंग पॉइंटला काय विशेष गोष्ट नाही, दोघांचे प्रॉब्लेम सारखे. काय आहे? दोघांचे सीईटी 2010 सीईटीचा प्रश्न घेऊ आपण 70 नंबरचा. तर तुम्हाला सांगितलंय केएफ. काय सांगितलंय? केएफ म्हणजे काय? फ्रीजिंग पॉइंट. काय सांगितलंय? फ्रीजिंग पॉइंट. फ्रीजिंग पॉइंट असला म्हणजे आपला फॉर्म्युला लिहून घ्यायचा. काय लिहायचा? ह्या फॉर्म्युलाला थोडंसं चेंज करायचं. याला बी च्या ऐवजी काय लिहायचं? एफ लिहायचा. बी च्या ऐवजी एफ. म्हणजे कसं लिहिणार? टी डेल्टा एफ इज इक्वल्स टू के एफ इज इक्वल्स टू 1000 W2 W1 इंटू M2. बरोबर. बॉइलिंग पॉइंट ऑफ फ्रीजिंग पॉइंटचा फॉर्म्युला सेम. बी च्या ऐवजी काय करायचं? फक्त एफ करायचं. फॉर्म्युला लिहिला. तर शोधायचं प्रॉब्लेम मध्ये काय? जर फाइंड द केएफ शोधायचं आहे म्हणजे हा शोधायचा आहे. हे मल्टिप्लाय आहे. फॉर 16 ग्रॅम ऑफ युरिया ऍक्च्युअली 16 ग्रॅम म्हणजे तो काय असतो? ऍक्च्युअली सोल्यूटच असतो. काय असतो? सोल्यूट. वॉटरने डिझॉल्व्ह करायचंय. मग वेट ऑफ सोल्यूट म्हणजे काय? W2. तर तुम्हाला W2 दिलेला आहे 6 ग्रॅम. बरोबर. डिझॉल्व इन 0.1 DMQ ऑफ वॉटर. 0.1 DMQ म्हणजे काय? तर इथे DMQ म्हणजे काय? तुम्हाला काय दिलंय? वॉटर दिलाय. इज करस्पॉन्डिंग टू वेट ऑफ युरिया. मॉलिक्युलर वेट ऑफ युरिया म्हणजे काय? तुम्हाला M2 दिलाय. M2 किती दिलाय? 60 ग्रॅम. बरोबर. करेक्ट का? मग तुम्हाला वेट काय काढायचं आहे? केएफ काढायचं. मग तुम्हाला 1 DM क्यूब दिलाय. बरोबर इथे. मग तुम्हाला 1 DM क्यूबचं रिलेशन कशात पाहिजे आहे? वॉटर मध्ये पाहिजे. कशामध्ये पाहिजे? वॉटरचं वेट पाहिजे. वॉटरचं वेट दिलंय का? नाही.
पण 1 dm क्यूबचा मिनिंग असतो 1 dm क्यूब म्हणजे किती असतं 1 लिटर असतं. मग 0.1 dm क्यूब म्हणजे किती असतं 100 असतं. 1 dm क्यूब म्हणजे काय असतं 1 लिटर. मग 0.1 dm क्यूब म्हणजे काय म्हणजे 100 ml. 100 ml. बरोबर. मग 100 ml चं मास किती असतं 100 ग्रॅम किती असतं 100 ग्राम. म्हणून आपण डायरेक्टली लिहितो 100 ग्रॅम. करेक्ट समजलं. तर पाण्याची कॅपॅसिटी पण चेक करतो तर ती वेट स्केलवर चेक करतो. काय माहिती इथे काहीतरी जर चुकी केली आहे 0.1 बरोबर बरोबर. त्याने फक्त एक चुकी काय केली इथे की त्याने वेट प्रॉपरली द्यायला पाहिजे वाटतं. असं डायरेक्टली व्हॉल्यूम वरनं वेट काढणं चुकीचं आहे. व्हॉल्यूम आणि वेटचा संबंध लागत नाही. हा प्रॉब्लेम ऍक्च्युली कॉन्ट्रोवर्शियल आहे. इथे त्यांनी वेट ऑफ वॉटर इथे एक्झॅक्टली द्यायला पाहिजे होतं की 100 ग्रॅम ऑफ वॉटर वगैरे इथे त्याने 100 ग्रॅम द्यायला पाहिजे. काय द्यायला पाहिजे ग्रॅम. वॉटर लक्ष ठेवा. तुम्हाला 1 लिटर ऑफ वॉटर म्हटलं त्याचा अर्थ 1 kg ऑफ वॉटर असतो. मग तुम्हाला म्हटलं की 1 लिटर ऑफ ऑइल हा 1 kg ऑफ ऑइल नसतो. कळलं तुम्हाला जर आता हे याने कसं असतं 1 kg ऑफ जर तुम्हाला म्हटलं की 1 kg ऑफ वॉटर म्हणजे 100 ml 1000 ml असतो. तुम्हाला म्हटलं की एक ऑइल आहे ते ना 1 kg आहे म्हणजेच ते 1000 ml असेल याची गॅरंटी नाही. त्याच्यापेक्षा जास्त असतो. त्यापेक्षा जास्त असतं. आता ऑइल हे लाईट असतं डेन्सिटी कमी असते. वॉटरला तुम्ही डायरेक्टली 1000 ml ला 1 kg म्हणू शकता. आणि यांनी इथे एक्झॅक्टली तेच केलंय. काय केलंय तेच आणि तुम्ही डायरेक्ट करायचे. फॉर्म्युला काढायला एकदम सोपं आहे. मग केएफ माहिती आहे तुम्हाला केएफ केबी काढायचा होता सॉरी केएफ काढायचा होता. केएफ काढताना टीएफ दिला तुम्हाला की फ्रीजिंग पॉईंट कितीने कमी होतो आहे 15 ने बरोबर. डेल्टा टी दिलाय ते. हम्म? 0.15 डेल्टा टी आहे. हा डेल्टा टी नंबर. डेल्टा टी म्हणजे तेवढ्याने फ्रीजिंग पॉईंट काय होतो कमी होतो ना. फ्रीजिंग पॉईंट कमी होतो म्हणजे काय आधीचं टेम्परेचर असतं त्याच्यापेक्षा टेम्परेचर कमी होतं. जात आहे की नाही डोक्यात का गेलं डोक्यात चाललाय ना. ओके तर हा एकच प्रॉब्लेम आहे आणि जाऊ द्या उद्या घेऊ असं वाटतं बद्दल. उद्या घेऊ विशांत. हो सर उद्या घ्या.